अशा प्रकारे म्हणजे प्रभुपादांना हे अनुभव येत गेले आणि त्याच्यानंतर पुढे त्यांनी परदेशामध्ये की त्यांच्या गुरूंच्या इच्छेनुसार जसं मी सांगितलं की गोस्वामी सरस्वती गोस्वामी हे त्यांचे गुरु की ज्यांना त्यांनी दीक्षा घेतली 1932 साली आणि त्याच्यानंतर त्यांनी अ, अ, संन्यास घेऊन त्यांनी या गोष्टींना सुरुवात केलेली होती म्हणजे प्रसाराला कृष्ण भावनेच्या. परंतु जेवढा भारतामध्ये हे मिळालं नाहीमुळे प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे त्यांनी परदेशांमध्ये जाऊन आणि मग जसं ते बोटीने जाऊन जवळ-जवळ बरेच महिने प्रवास करून त्यांनी परदेशामध्ये जाऊन खूप थोड्या प्रमाणामध्ये सुरू केलं. पण अक्षरशः जसं मी सांगितलं इस्कॉनची स्थापना ही अशीच झाली, की प्रभुपाद घेऊन बसले होते, टाळ हातामध्ये मृदंग घेतला होता आणि नामस्मरण करत होते, महामंत्राचा जप करत होते. अजून 4 लोकं आली, 10 लोकं आली, 50 लोकं जमली. अशा प्रकारे इस्कॉनची निर्मिती आणि मग मी जसं सांगितलं एक किस्सा, की प्रभुपादांना मिळत गेल्या, की इतक्या देणग्या आणि इतक्या मदती मिळत गेल्या, की जिथे लोकांना माहिती नव्हतं, की महाभारत काय, कृष्ण काय तिथपासून सुरुवात होती. पण तरी पण लोकांना कुठेतरी ती मानसिकता लोकांची होती. ऐकून घेऊन तो पीस ऑफ माइंड कुठेतरी हवं होतं ते सगळं आणि म्हणूनच प्रभुपादांनी त्याचा आणि खूप खूप अवहेलना सहन करायला लागल्या. खूप त्यांना की अक्षरशः जिथे ड्रग्स घेतात किंवा हिप्पी लोकं तिथे प्रभुपाद गेले. हरे कृष्ण हरे रामाचा मंत्र त्यांनी प्रसार केला. असं नाहीये की खूप सोपं होतं सगळं. खूप अनुभवातनं जायला लागलं. गीतेचं जेव्हा पुस्तकं वाटली जात होती, तेव्हा ठराविक ही जी सेवा दिली जायची, तेव्हा वेगवेगळ्या भागांमध्ये दिली जायची. मग या की जिथे माणूस उभा पण राहणार नाही, अशा भागांमध्ये जाऊन प्रभुपादांनी सेवा केलेली आहे. लोकांना ट्रान्सफॉर्म केलंय, की अक्षरशः जे ड्रग्सच्या आहारी गेलेली लोकं ही मूळ पदावर पुन्हा आलेली आहेत आणि चांगले मनुष्य बनायला ते कारणीभूत झालेले आहेत. त्यांना ट्रान्सफॉर्म केलेलं आहे. प्रभुपादांनी त्यांना पूर्णपणे त्यांचं परिवर्तन केलेलं आहे, मनःपरिवर्तन केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे महामंत्राचा हा खूप मोठा महिमा आहे. तर याच्यानंतर आपण आता पुढे जातोय. ताई मला वाटतं तुमच्या शंकेचं म्हणजे इस्कॉनवरनं मला हे सगळं सांगावसं वाटलं. तुम्ही चॅटमध्ये मला विचारू शकता काही असेल तर मी तुम्हाला चॅटमध्ये विचारेन. आणि लँग्वेज कोणती यूज केली तिकडे. तिथे त्यांनी इंग्लिशमध्ये बोलायचे. प्रभुपाद हे इंग्लिशमध्येच बोलायचे. आणि इंग्लिशमध्ये तुम्ही त्यांची लेक्चर्स म्हणून मी ती प्रभुपाद वाणी ते चॅटवर टाकीन तुम्हाला, की प्रभुपादांची खूप हे इंग्लिशमध्ये आहेत, की त्यांनी तिथे बॅक टू गॉडहेड मी म्हटलं ना, ते मॅगझीन सुरू केलं त्यांनी. कारण तिथे इंटरनॅशनल लँग्वेज तुमची आंतरराष्ट्रीय भाषा ही इंग्लिशच होती ना. तर त्याच्यामुळे नंतर मग बऱ्याच लँग्वेजेसमध्ये आणि मग नंतर त्याचं भाषांतर केलं गेलं. पण मुख्य त्यांनी हे सगळं इंग्लिशमध्ये चालू केलं. तर अशा प्रकारे आज आपण या 5व्या अध्यायामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पुढे जातो या प्रवासामध्ये आणि आज आपण 5वा अध्याय चं अध्ययन करणार आहोत आणि त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. तर थोडंसं पुढे कुठेतरी मागे जाऊन जसं मी म्हटलंय, की हे परत-परत मी रोज सांगतेच आहे, की हे अध्याय जसे गुंफलेले आहेत एकमेकांना, त्याप्रमाणे आपण त्या दृष्टीने पुढे जातोय आणि प्रत्येक या ज्ञानाच्या टप्प्यावरती वेगवेगळ्या योगांचं आपण माहिती करून घेतोय. तर अशा प्रकारे आपण पहिल्या अध्यायापासून सुरुवात केली तर जिथे कुरुक्षेत्रावर जिथे कुरुक्षेत्रावर या युद्धाला सुरुवात होणार आहे तिथे धृतराष्ट्राला जो प्रश्न पडला आणि त्यापासून तिथे सुरुवात झाली. कुठेतरी लिंबू पिळलं गेलं दुधात, त्याप्रमाणे या युद्धाला ठिणगी पडली होती आणि हे युद्ध होणार हे संजयाने सांगितलं होतं आणि तिथे धर्माचाच विजय होणार आहे. मग ती धर्माच्या विजयाची कारणं आपण बघितली आहेत, 9 कारणं. परंतु युद्ध करायचं नव्हतं हो. अर्जुनाला युद्ध करण्याची इच्छाच नव्हती. कारण तो शुद्ध भक्त होता आणि त्याच्या मनातली जी करुणा आणि त्याला वाटणारी ही गोष्ट, की आपण पाप करतोय, त्याला कुठलाही आनंद वाटत नव्हता आणि आपण ह्याच्यामुळे सगळ्या परंपरांचा नाश करतोय आणि त्याच्यामुळे त्यांनी तो पूर्णपणे विषण्ण झाला होता. त्यांनी पूर्ण शस्त्र टाकून देऊन तो अतिशय असमंजस झालेला. म्हणून पुढे जाऊन भगवंतांनी सुरुवात केलेली आहे आपल्या ज्ञान उपदेशाला आणि म्हणून दुसऱ्या अध्यायापासून पूर्ण सगळ्या प्रकारचं ज्ञान, की जिथे कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, बुद्धियोग आहे आणि सांख्ययोग, जो तुम्हाला शरीर आणि मन शरीर आणि आत्मा याविषयीची जी पूर्ण सांगड घालून त्यांच्याशी जी निगडीत असलेलं सगळं ते ज्ञान परमेश्वरांनी सुरुवात केली आणि अत्यंत महत्वाचं की जे आपण शरीर नाही आत्मा आहोत आणि अशा प्रकारे या ज्ञानाला सुरुवात केली आणि तू तुझं कर्म कर, तू कुठलंही पाप करत नाहीयेस. या 2 गोष्टी परमेश्वराने तिथे ठासून सांगितलेल्या अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, की कशा प्रकारे तू तुझं पाप करत नाहीयेस, तू तुझ्या आजोबांना मारत नाहीयेस, तू तुझ्या कुठल्याही आप्तांना मारत नाहीयेस, तू गुरूंची हत्या करत नाहीयेस, तुला कुठलंही पाप लागणार नाहीये. तू तुझं कर्म कर, तू माझ्यासाठी तुझं कर्म कर. आणि म्हणूनच तू कर्म कर, पण म्हणूनच अर्जुनाला कालच्या अध्यायामध्ये आणि 3ऱ्या आणि 4थ्यामध्ये की जे कन्फ्युजन झालं होतं, की 3ऱ्या अध्यायामध्ये की मी कर्म करतो. तू म्हणतोयस की मी संन्यास, की मी आत्मा आहे, मी शरीर नाहीये, तर मी काय करू या सगळ्याचं? माझे कोणी नसणार पुढे जाऊन यांचे शरीर नाहीये आणि मला जर काही त्याच्यातनं मिळणार नाही, तर मी काय करू या सगळ्याचं? तर तू का सांगतोयस मला या संघर्षाला तोंड द्यायला? आणि तू एकीकडे म्हणतोयस की तू कर्म पण कर.
की तू कर्म केलंच पाहिजे, माझ्यासाठी कर, तर मी नक्की काय करू, हा प्रश्न पडलेला आहे. आणि हे कन्फ्युजन मग परमेश्वरांनी दूर केलेलं आहे की याच्यामध्ये काय का निष्काम कर्मयोग, तू जे करशील ते निष्काम कर्मयोग हा सर्वात श्रेष्ठ आहे कर्मयोगापेक्षा. आणि कर्मकांड ते कर्मयोग, की तू जे करशील तो कर्मयोग असला पाहिजे की जो फळाची अपेक्षा न करता तू माझ्यासाठी करणार आहेस. आणि म्हणूनच तो कुठेतरी निष्काम कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच संन्यास योगापेक्षा निष्काम करणे, की तुम्ही बाबा जाऊन बसले आहात आणि सगळं सोडून तुम्हाला वाटतंय की तुम्ही अध्यात्मामध्ये अगदी उन्नती केलेली आहे आणि तुम्ही अगदी या थराला पोहोचलेले आहात की तुम्हाला सगळं येतंय. पण काय येतंय की तुम्ही तुमच्या कमिटमेंट्स कुठे आहेत? तुम्ही तुमची कर्म करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मग तुम्ही तुमची कर्म करतानाही जेव्हा कृष्ण भावनेने ती कर्म करता तेव्हा त्याला एक वेगळं महत्व आहे. आणि म्हणूनच ते निष्काम कर्मयोग हा संन्यास योगापेक्षा नक्की श्रेष्ठ आहे हे परमेश्वरांनी सांगितले. आणि मग काल पुढे जाऊन आपण 4थ्या अध्यायामध्ये की ही गीता आधीही सांगितली गेली होती सूर्यदेवांना, विवस्वानांना सांगितली, जी ज्यांनी मनूला सांगितली आणि ज्यांनी ती इक्ष्वाकुला सांगितली, की जे त्रेतायुगाच्या सुरुवातीला जे रघुकुलाचे जनक होते, रघुकुलाचे वंशज होते आणि त्यांना ही भगवद्गीता सांगितली गेली होती. अशा प्रकारे 200 लक्ष वर्षांपूर्वीच या भगवद्गीतेचा कुठेतरी उगम झालेला होता, या उपदेशाला कुठेतरी सुरुवात झालेली होती. परंतु काही काळाच्या ओघामध्ये ही लुप्त झाली, कारण खंड झाली, कारण गुरु परंपरा नव्हती. जशी गुरु परंपरा आपण द्वापार युगापासून बघतोय, तर ती गुरु परंपरा आधी खंडित झाल्यामुळे ते ज्ञान सगळं लुप्त झालं होतं. आणि म्हणून जसं आपण बघितलं की परमेश्वरांनी सांगितलं की मी अद्वैत आहे, मी अजन्म आहे, माझा जन्म झालेला नाहीये, मी प्रकट होतोय, मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतोय, मी प्रत्येक युगात जन्म घेतोय, तुम्हीही माझ्या बरोबर तेव्हा असं अर्जुनाला सांगितलं की तूही माझ्या बरोबर तेव्हा असशील, परंतु ते तुला आठवत नाहीये, कारण तुझी इंद्रिय सदोष आहेत आणि तुला तेवढी स्मरणशक्ती ही तुझी नाही असू शकत, की कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. आणि म्हणून आपण भगवान नाही होतो, मी देव आहे नाही, आपण देवाचे अंश आहोत, पण कुठेतरी आपण क्वालिटीमध्ये देवासारखे आहोत, पण देवा इतकंच आपण नाही समजू शकत, आपण तितकंच ज्ञान आणि तितकीच स्मरणशक्ती आपली नाहीये, कारण ते देव प्रकट होत आहेत, ते अद्वैत आहे. आणि म्हणूनच आपण देवाचे अंश आहोत हे जाणलं पाहिजे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, आत्मा आहे, आपल्या शरीरात परमात्मा आहे, बघतायत ते सगळं. आणि त्याचनुसार जसं मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना कसं काबूमध्ये करतायत, या आत्म्याला चांगलं अन्न दिल्यानंतर या सगळ्यावरती नियंत्रण करणं. आणि जो हे जाणतोय की आपल्या इंद्रियांवर नियंत्रण करणारे आणि ह्या परमात्म्याचा हा सगळा नियंत्रक आहे, जे सर्वोच्च नियंत्रक आहेत, हे ज्यांनी जाणलं, जे पुरुषोत्तम आहे, ज्याला या आत्मसाक्षात्काराची अनुभूती आलेली आहे, त्यांना या भौतिक जगातून निश्चित मुक्ती आहे. म्हणून परमेश्वर सांगतायत पुढे जाऊन की म्हणूनच या गोष्टी, की जेव्हा तुम्हाला या कर्माचे जे मी प्रकार सांगितले, की कर्म करणं, मग ते सकाम कर्म, निष्काम कर्म, विकर्म आणि अकर्म, या ज्या आपण जाणून घेतल्या की कर्म करताय, पण कर्म करताय ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करता, तेव्हा ते कर्म कांड आहे. आणि जेव्हा तुम्ही ते कृष्णासाठी करताय, जेव्हा ते विष्णूपर्यंत पोहोचतंय, जे यज्ञ, जे काही यज्ञ केले जातात, की जसं 4थ्या अध्यायामध्ये आपण 3ऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की यज्ञ केले जातात पर्जन्याला प्रसन्न करण्यासाठी. आणि मग यज्ञ, तप हे शास्त्राच्या वेदानुसार केले जातात, की ज्यांनी अन्नधान्य मिळतं आपल्याला. अन्नधान्य मिळालं की तेव्हा आपण ते अन्नधान्यांनी जे काही अन्न बनवतो, जो नैवेद्य बनवतो, जो कृष्णाला देतो, तो आपण पुन्हा कृष्णाकडूनच या वेदांद्वारे आपल्याकडे आलेला आहे. आणि म्हणून हे यज्ञ जेव्हा विष्णूला पोहोचतात, जेव्हा याद्वारे, जेव्हा तो नैवेद्य म्हणून, तेव्हा तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो, तेव्हा निश्चितच तो परमेश्वराला पोहोचतो. आणि निश्चितच आपण या आपल्याला आत्मसाक्षात्कार, कुठेतरी ती भावना निर्माण होते की कुठेतरी आपण हे कृष्णासाठी करतो. हे फक्त माझ्या इंद्रिय, मला भूक लागली मी खाणार, मग समोर बघणार नाही काय आहे किंवा मला द्यायचंय कुणाला किंवा असं नाही. पण जेव्हा आपण ते भगवंताला अर्पण करून, की ती जे ऋण, ते जे कृतज्ञता आहे भगवंतापोटी, की आपल्याला हे मिळालं, हे भगवंताची कृपा आहे. आणि त्यामुळे ती जी कृतज्ञता, आणि कारण आपण कुठलेही ओनर नाही होतो, आपण कशाचेही. आणि ही जेव्हा भावना मनातनं जायला मदत होते की मी फक्त एक निमित्त मात्र आहे, पण जे काही दिलंय हे भगवंताच्या कृपेने दिलेलं आहे. आणि ही जेव्हा मनामध्ये भावना जागृत व्हायला लागते, आणि त्याचा कुठेतरी मग जो विस्तार व्हायला, जो काय म्हणतो ना आपण, की ज्याची विकास व्हायला लागतो त्या भावनेचा, तिथे कुठेतरी मग आपण एक बरोबर राईट ट्रॅकवर आहोत आणि एका बरोबर मार्गावर आपण त्या भक्ती मार्गावर आहोत. अशा प्रकारे पुढे जाऊन अशा बऱ्याच गोष्टी आपण कव्हर केल्यात. मी थोडंसं रिव्हिजन घ्यायचा एक 10 मिनिटं प्रयत्न केलाय, पण आपण आज पुढे जातोय आता, की कर्म संन्यास योग.
आता कर्मयोग, मला चॅटमध्ये कोणी, मी तुम्हाला अनम्यूट करते परत, मी जर काही डिस्टर्ब, कारण मला तुमच्याशी बोलायला निश्चित आवडेल, तर म्हणून मला नक्कीच संवाद साधायचा आहे तुमच्याशी, आणि तर आपण कुठेतरी मग त्या गोष्टीला एक वेगळं स्वरूप येतं. आज कमी जण आहेत, बहुतेक शनिवार रविवार असल्यामुळे बरीच कमी लोक आलेली आहेत. तर एनिवे, आता मी तुम्हाला अनम्यूट केलंय, तर मला थोडंसं सांगू शकाल का, की आपण परवा कर्मयोग बघितला आणि कर्मसन्न्यास योग, तर मला सांगू शकाल का याच्यातलं काय तुम्हाला लक्षात येतोय फरक किंवा काही? कर्म म्हणजे आपल्या वाटेला आलेलं काम, बरोबर. आणि संन्यास म्हणजे त्याच्यातून काहीच अपेक्षा न ठेवणं. बरं. कोणासाठी आपण काय केलंय तर त्याच्याकडनं पुन्हा रिव्हर्स मध्ये आपण काहीच अपेक्षा न ठेवता निष्कामपणे करणं, त्याला बरोबर. संन्यास म्हणणार. ठीक आहे माताजी. ओके. कुठेतरी थोडंसं नक्कीच खूप चांगला प्रयत्न केलाय, पण मी तुम्हाला अजून थोडं विश्लेषण करून तुमच्या गोष्टी अजून थोड्याशा क्लिअर करीन नक्कीच. पण तुम्ही खूप बरोबर मार्गावर आहात, म्हणजे तुमचं थिंकिंग अगदी बरोबर आहे आणि खूप चांगला प्रयत्न. निश्चितच. अजून कोणाला काही बोलायला आवडेल का? अंजली माताजी? नाही, काही नाही. ठीक आहे, हरकत नाही. नाही, प्रत्येकाचं म्हणजे माझं एक सहज एक हे आहे, की प्रत्येकाने बोललं की साधारण तुम्हाला काय कळलं किंवा तुम्हाला काय वाटतं, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. आणि त्याच्यात नाही, आरामात, म्हणजे तुम्हाला जेव्हा बोलावंसं वाटेल तेव्हा निश्चित बोला. आणि समजा कोणी चुकीचं बोललं तर उलट ते चांगलं आहे, कारण त्यातून जास्त चांगलं विश्लेषण होतं. एक्झॅक्टली, अगदी बरोबर. होते असं घाबरायचं नाही. अगदी बरोबर. अगदी बरोबर. चुकीचं जेवढं बोलाल तितकं जास्त विश्लेषण होणार. अगदी बरोबर. तो सहभाग महत्वाचा आहे माताजी. तो सहभाग आणि ते बोलणं खूप महत्वाचं आहे. तर निश्चित, अगदी बरोबर. म्हणून मी जरा कमी बोलते, कारण बाकीची बोलतायत त्याला चान्स. नाही, प्लीज बोला, सगळ्यांनी बोला, माझी इच्छा आहे, असं काही नाही. प्रत्येकाने बोलावं, नक्की बोलावं. आणि म्हणूनच मी अनम्यूट केलं सगळ्यांना, कारण मला बिलकुल म्यूट ठेवायचं नाही. फक्त काळजी एवढीच घ्या, की आज कमी जण दिसतायत, पण काळजी एवढी घ्या की आवाज यायला लागेल की थोडं डिस्टर्बिंग होतं. मला मगाशी थोडंसं बोलायचं होतं माताजी. बोला ना माताजी. आपण काय होतं, विषयांतर होणार, तर मी नंतर बोलते क्लास संपल्यावर. चालेल, क्लास संपल्यावर बोलूया, कारण हा जो आता आपण हे पूर्ण करूया, तेच अध्याय पूर्ण करूया. नक्की माताजी, आपण शेवटी मी वेळ देते. नक्की. ओके, हरे कृष्ण. ओके, हरे कृष्ण. तर आपण आता पुढे जातोय, आजचा हा कर्मसन्न्यास योग. तर आता जसं अंजली माताजींनी दुसऱ्या माताजींनी सांगितलं, तर त्याप्रमाणे त्यांचंही नाव अंजली. येस, मी बरोबर आहे, नाही तर मला वाटलं मी चुकले का. तर अगदी बरोबर आहे, त्या ज्युनियर. हो, येस माताजी, नक्की. कारण मी 67 वर्षांची आहे, म्हणून अरे माताजी, वयाचं काही नाहीये, वयाचं बिलकुल नाहीये. आपण सगळेजण इथे अध्ययनाला आहोत. नाही, त्या छोट्या आहेत ना, म्हणून ज्युनियर सिनियर, राईट. म्हणून बरोबर, ओळखायच्या दृष्टीने अगदी बरोबर. म्हणून ज्युनियर माताजी. येस माताजी, नक्की. सो आपण आज या बघण्याचा प्रयत्न करतो की आता जसं त्यांनी सांगितलं की बरोबर राईट ट्रॅकवर आहे. फक्त मला सांगण्याचा हा उद्देश की आपण जेव्हा कर्माबद्दल बघितलं, तेव्हा कर्म, सकाम कर्म, निष्काम कर्म, अकर्म आणि विकर्म, या 5 गोष्टी, 4 गोष्टी आपण बघितल्या. तर त्याप्रमाणे जसं माताजी म्हणाले तसं निष्काम कर्म अगदी बरोबर. पण जेव्हा ते निष्काम करणं, आणि तेव्हा तो निष्काम करणं जे करतायत की फळाची अपेक्षा केलेली नाहीये, की मी जे करतो हे कृष्णाला मिळते, ही जी भावना मनामध्ये, आणि हे जे सकाम वृत्ती जाऊन कुठेतरी जे अकर्म करण्याची जी भावना जागृत होते, हे अगदी योग्य मार्गावरती असतं. आणि मग तेच एखाद्याला या भौतिक बंधनातून मुक्त करण्यासाठी पूर्णपणे मदत करत असते. आणि म्हणून आज आपण बघणार आहोत की याच्यामध्ये अर्जुनाला आता काय वाटतंय, कारण अर्जुन पुन्हा थोडा संभ्रमित तर कायम होतोय, आणि तो आपल्यासाठीच संभ्रमित होतोय. हो, कारण आपल्याला कन्फ्युजन तर पुष्कळ आहे. प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला अनेक प्रश्न पडतील. मी अजून सांगितल्यावरही तुम्हाला 100 प्रश्न असतील त्याच्यावरती, कारण जितकं तुम्ही सखोल जाल, जितका तुम्ही त्याच्याबद्दल विचार कराल. 5 मिनिटापूर्वी आपण हे बोललोय, पण त्या श्लोकावरती आपण अजून 2 तास बोलू, इतकं विश्लेषण करू शकतो. तर त्याच्यामुळे खूप फरक आहे. म्हणजे त्या खोल जाऊन जेव्हा तुम्ही विचार केला जाईल, तेव्हा हे थोडंसं असमंजसपणा हा वाढत जातो, निश्चित, जो अर्जुनाचा झालेला आहे. आणि म्हणून अर्जुनाला आता संभ्रम असा पडलाय की तू मला सांगितलंस की कामाचा त्याग कर, कामाचा संन्यास कर, जे मला आधीच सांगितलं की आपण आत्मा नाही आहोत, आपण शरीर नाही आहोत, आत्मा आहोत. आणि दुसरीकडे तू मला कर्मसन्यास म्हणजे भक्तिभावाने काम करायला सांगतो, तर हे काय श्रेष्ठ आहे? म्हणजे मी त्याग करणं, संन्यास घेणं हे श्रेष्ठ आहे, का मी भावनेने, त्या संन्यास भावनेने, म्हणजे मी कृष्ण भावनेने काम करणं हे श्रेष्ठ आहे? तर तू मला आता यातला फरक सांग. म्हणजे मी नक्की संन्यास घेऊन मोकळा हो, की मला युद्ध करायचंच नाहीये, कारण मला मनात जी भावना आहे त्याच्यामुळे मला युद्ध एक सेकंड, मी जरा पंखा वाढवते.
ह्या दोन्हीमध्ये काय श्रेष्ठ आहे हे भगवंताला विचारतायत आता अर्जुन. आणि मग परफॉर्मिंग म्हणजे निष्काम कर्म करण्यासाठी की निष्काम कर्ण करणारा कसा बंधनातून मुक्त होतो. त्याच्यानंतर जसं परमेश्वरावर जशी कृष्ण भावना जागृत होत जाते तसं कसं तो बंधनातून मुक्त व्हायला तो मार्ग त्याला उपयोगी आणत असतो. आणि मग शांतीसूत्र, अशा या 4 गोष्टी आपण या अध्यायामध्ये कुठेतरी मी जसं म्हटलं हे सगळं जोडलं गेलेलं की कृष्ण भावना हे सगळ्याचं शेवटी फोकस आहे. आणि या भावनेने तुम्ही जेव्हा काम करता, या निष्काम भावनेलाच तुम्ही वाढीस नेऊन जेव्हा कर्माकडे वाटचाल करता, तेव्हा कुठेतरी मग या गोष्टीला तुम्ही आपल्यामध्ये आत्मसात करायला मदत करता. आणि म्हणूनच आपण हे आता सगळं वाचलं. ऍक्च्युली मी तुम्हाला आता तोंडी घेतलं तुमच्याकडनं की हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्या अध्यायाबद्दल तेच सांगितलंय की गोंधळात पडल्यावर आता चौथ्या अध्यायानंतर अर्जुनाचा हा गोंधळ अशा प्रकारे वाढलेला आहे. आणि अर्जुनाला वाटतंय की कुठेतरी, तुम्हाला ही स्लाइड एक मिनिट मला थोडीशी मोठी करते. तर अशा प्रकारे हा अर्जुनाचा गोंधळ थोडा वाढलेला आहे की मी आता कर्मयोग का कर्म संन्यास योग. तर तुम्हाला याच्यावर सांग की मी त्याग करून या गोष्टीचा करू का मला कृष्ण भावनेने कर्म केलं पाहिजे. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपण या स्लाइडचं बघतोय की कृष्ण भावनेसहित काम अर्जुनाला सांगतायत कृष्ण. की आपण जर श्लोकावर, येस या श्लोकावरच मला यायचं होतं की अर्जुन विचारतोय. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणा कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणाले, हे कृष्णा, प्रथम तुम्ही मला माझे काम सोडून देण्यास सांगा आणि मग तुम्ही भक्तिपूर्वक कर्म करायला सांगताय. या दोघांपैकी कोणते अधिक फायदेशीर आहे हे कृपया तुम्ही मला निश्चितपणे सांगाल का. म्हणजे मी त्याग करून मी सगळ्या गोष्टींचा मोह सोडून देऊ, त्याग करू, हे करणं बरोबर आहे का मी माझं कृष्ण भावनेने मी माझं कर्म करू पूर्ण. तर हे तुम्ही मला कुठलं श्रेष्ठ आहे, याच्यामध्ये फायदेशीर काय आहे माझ्यासाठी. भगवंत सांगतायत की जे आपण हे तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की बघा तो ढोंगी जे भोंदू लोक आहेत, मग असे जे लोक आहेत ही तर गोष्ट निराळीच आहे की जे हे सकाम कर्मामध्ये आहेत आणि यांना फक्त देखाव्यासाठी की लोकांना दाखवण्यासाठी मी संन्यासी आहे, पण हातात काय आहे हो, फोन आहे, सिगरेट आहे. आणि फक्त अध्यात्माच्या मार्गावर अध्यात्माचा अभ्यास करून तुम्ही जर या गोष्टी अवलंबिल्या तर त्या कर्मयोगाला काहीही अर्थ नाहीये आणि त्या संन्यासीला वृत्तीलाही काही अर्थ नाहीये. पण हेच जेव्हा एखादा भक्त जेव्हा कृष्ण भावनेने एखादा कर्म करतो आणि मग ते कर्म परमेश्वराने श्रेष्ठ सांगितलंय. हा संन्यास घेण्यापेक्षा परमेश्वराने कालच्या अध्यायामध्ये सांगितलंय ज्ञान देताना की कर्म हे श्रेष्ठ आहे. आणि म्हणून हे कर्म कृष्ण भावनेने करणं, निष्काम कर्म करणं हे कधीही संन्यास घेण्यापेक्षा हे कायम चांगली गोष्ट आहे. आणि मग त्याच्यामध्ये फायदेशीर काय आहे. जेव्हा आता अर्जुनाने विचारलंय की मी झाड लावणं थांबू की मी संन्यास घेऊन मी काही करू नको, म्हणजे मी झाडच लावणं थांबू का मी फळांची अपेक्षा करणं थांबू. म्हणजे कृष्ण भावनेने केल्यावर त्याच्यात कृष्णाला दिलंय त्यांनी ते सगळं. मग ह्याच्यामध्ये श्रेष्ठ काय आहे की मी अपेक्षाच करू नको की मी हे करूच नको का मी अपेक्षा करू नको. या दोन गोष्टींमध्ये गल्लत झालेली आहे अर्जुनाची की संन्यास योग आणि कर्म संन्यास योग या दोन गोष्टींमध्ये अर्जुन विचारतात की काय फायदेशीर आहे. आणि मग ते निष्काम कर्म, जे माताजींनी ती उत्तर जे सांगण्याचा प्रयत्न केला की निष्काम कर्मयोग म्हणजे करणे जो एखाद्याला बंधनातून मुक्त करतो. निष्काम कर्मयोग करणे बदल्यात कशाचीही अपेक्षा न करता सर्व काही करणे, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करणे. हे कर्म कांड नाही करत आहात, निष्काम कर्म करता आहात. मग मी हे झाड लावतोय पण हे झाडाला फळं आलेली कोणीही घेऊ शकतं. पुढे जाऊन आपण या स्लाइडवर बघतोय की हा की कृष्ण भावना करणं, मग फळाची अपेक्षा की चांगलेपणामध्ये मी वृक्षारोपण करीन आणि कोणीही त्याची फळं खाऊ शकतं. जर जेव्हा तुम्ही रजोगुणामध्ये आहात, जसं मी सांगितलं की मी झाड लावतोय पण या झाडाचा आनंद आहे तो मीच घेणार आणि मी लावलेल्या झाडाचा आनंद, मग हे कुठेतरी पुन्हा आपण या 3 गुणांमध्ये जातोय. जसं मी काल सांगितलं की भौतिक प्रकृतीमध्ये या 3 गुणांच्या आधारे आणि वृत्तीच्या आधारे आपले 4 जे वर्णाश्रम केले गेले. आणि या वर्णाश्रमामध्ये भगवंतांनी की जे मानत नाहीत, जे देवाला मानत नाहीत, की ज्यांना स्वतःच मी म्हणजेच पूर्व दिशा आहे, अशा गोष्टींवर जे आहे त्यांना भगवंतांनी एक मार्ग दाखवून की जे देवी देवतांची पूजा करतायत, कारण त्यांना
सकाम कर्म करतायत, त्यांना फळांची अपेक्षा लगेच आहे की मी हे केलं की मला हे मिळालंच पाहिजे, मग मी हे पर्जन्य राजासाठी करतोय, मला इंद्राकडून पाऊस मिळाला पाहिजे, मला जास्त पैसा मिळावा म्हणून मी लक्ष्मीची पूजा करतोय, मी हे लक्ष्मीचं व्रत करतोय. तुम्ही देवी देवतांची पूजा करा, पण कुठेतरी तुम्ही ते तुमच्या इंद्रिय प्राप्तीसाठी करताय, सकाम वृत्तीने करताय, त्याच्यामध्ये निष्काम वृत्ती दिसत नाहीये. आणि म्हणून भगवंत सांगतायत की जे तुम्ही विष्णूंना कराल, देवी देवतांची पूजा केल्यावर ती विष्णूंनाच मिळते, तशीच विष्णूंची पूजा केल्यानंतर ही देवी देवतांनाच मिळते. ही देवी देवता तुमच्याला अन्न, जे काही निवारा, तुमच्या ज्या काही गरजा आहेत त्या नक्कीच पुरवतात. परंतु तुमचं जे सकाम कर्म, की तुम्हाला या असं पाहिजे, सगळं क्विकली पाहिजे, आणि म्हणून त्या सकाम कर्मामध्ये अडकल्यात. तुम्ही जितके ते सकाम कर्मामध्ये अडकाल तितके या भौतिक बंधनामध्ये अडकून राहाल, आणि ते क्षणभंगूर आहे. तुम्हाला आत्ता मिळालं आहे, पण आत्ता ते 4 दिवस असेल हो, 4 दिवस त्याचा आनंद घ्या, 5व्या दिवशी पुन्हा माझ्याकडे काही नाही. आणि मग तो आनंद खूप क्षणभंगूर आहे. सुख आहेत, सगळं आहे, भौतिक जगामध्ये सुख मिळतायत, त्याचा तुम्ही आनंद घ्या, पण कुठेतरी ती भावना बदलणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून ही भावना कुठल्या वृत्तीच्या लोकांमध्ये कशा प्रकारे असू शकते, आणि म्हणूनच याच्यामध्ये सात्विक, राजसिक आणि या तामसिक 3 वृत्तींचा उल्लेख केलेला आहे. आणि मग तो उल्लेख केल्यानंतर जो भक्त असतो त्याच्याशी याची तुलना कशी केलेली आहे, की मग हा सात्विक जो माणूस आहे तो या वृत्तीकडे त्याचा कल जास्तीत जास्त आहे. ही जी सात्विकता मनामध्ये असल्यावर, आणि म्हणून अज्ञानामध्ये मनुष्य की कोणीही झाड लावू दे, पण मी ते घेणार आहे, मला काही फरक पडत नाही की झाड तुम्ही लावा, यांनी लावा, त्यांनी लावा, यांनी लावा, मला ते हवंय फळ मी खाणार. ही तामसी वृत्ती हो, ती काही इलाज नाही, की ती फक्त काय म्हणतात ना की आईजीच्या जीवावर बायजी अशी झाल्याची सवय झालेली असते. आणि म्हणूनच त्या आळसाच्या पोटी ह्या तामसी वृत्तीचा अजूनच अधोगतीला नेणं चाललेलं असतं. पण हेच एखादा भक्त म्हणेल, कृष्णाचा भक्त, की मी झाड लावलंय, परंतु कृष्णाने या झाडाची काळजी घेतली, कृष्णाने हे झाड वाढवलंय, आणि जर कृष्णाला हवे असेल तर कृष्णाला अर्पण केल्यावरच मी त्या फळांचा आनंद घेईल. कृष्णाला त्या फळांचा, की ही कृतज्ञता आहे, की मी झाड लावलंय म्हणजे मीच ते वाढवते. अहो पण कुठून येत आहे, तुम्ही त्याला पाणी देताय, ते पाणी कुठून आलंय, तुम्हाला त्याला ऑक्सिजन, तुम्हाला झाड देणार आहे ते कोणी निर्मिती केली आहे, की तुम्हाला खत निर्मिती करताय, तुम्ही देताय, तुम्ही करताय, तुमची निर्मितीच हो, तुमचा तुमच्यावर तरी अधिकार आहे, तुम्ही स्वतः काय परमात्म्याचा अंश आहात. पण ही जाणीव असणं महत्वाचं आहे. आणि ज्यांनी ह्या सर्वोच्च नियंत्रकाला जाणलं, त्यांनाच मग त्या भौतिक जगातून, भौतिक बंधनातून मुक्त होण्याची नक्कीच संधी मिळेल, आणि मग वैकुंठामध्ये नक्कीच प्रवेश मिळू शकतो. अशा प्रकारे ही भावना वाढीच लागणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून अर्जुनाचा झालेला हा संभ्रम परमेश्वर सांगतायत की काय केलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक वेळेला, जसं मी या चिमणीची गोष्ट सांगितली, की याच्यासाठी दृढ विश्वास, आणि जसं कालच्या याच्यात बघितलं की 9 नवविधा भक्ती आहेत, भक्तीच्या 9 प्रकार आहेत. मग तुम्ही परमेश्वराला कुठल्याही प्रकारे परमेश्वराजवळ जाऊ शकता, आणि त्याच्या टप्प्यांद्वारे जाऊ शकता. मग त्याच्यात सर्वात महत्वाचा टप्पा की तुमची श्रद्धा. ही श्रद्धा अत्यंत महत्वाची आहे, की या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय की त्या बाळाची आई त्याला खायला घालतीये, ते चांगलंच घालणार, आईवर पूर्ण विश्वास आहे, आई काहीतरी वाईट चुकीचं घालणार नाहीये, आणि आई जे देणार आहे ते कुठलंही चुकीचं काही नाहीये, की जे आपल्याला देणार आहे आपल्या फायद्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी. आपल्या आईवर आपला विश्वास आहे, आणि ती आपल्या मुलीच्या संगोपनासाठीच करणार आहे. तसं हे पांडवांचं उदाहरण आहे, दृढ विश्वासाठी, की कुठेतरी ही श्रद्धा वाढीस, म्हणजे कुठेतरी ती कृष्ण भावना वाढीस लागायला कसं हे पुढे नेतं. तर पांडवांचं उदाहरण जे मी, की भगवंत आपल्या पाठीशी आहेत, हवी तेवढी दुःख द्या. महाराणी कुंतीनी सुद्धा दुःखांचा मागणी केलेली आहे, परमेश्वरा मला तुम्ही मला दुःख द्या, की जेणेकरून मी माझ्या मनातनं तुम्ही जाऊ नये, माझ्या स्मरणात तुम्ही कायम असावं. जितकी तुम्ही मला दुःख द्याल तितकी मला तुम्ही जास्तीत जास्त माझ्या स्मरणात असाल, आणि मी जास्तीत जास्त तुमचा विचार करेन. महाराणी कुंतीचं एक सुंदर पुस्तक आहे, ज्याचं मी तुम्हाला नंतर नाव सांगेन, की महाराणी कुंतीची शिकवण आहे. फार सुंदर पुस्तक आहे प्रभुपादांचं, नक्की वाचा कोणाला जर मिळालं तर. फार सुंदर त्याच्यावर माहिती दिलेली आहे, मी तुम्हाला त्याचं डिटेल्स पाठवेल.
तर अशा प्रकारे पांडवांनी हे दुःख सगळं सहन केलं. त्याच्या मागे एकच होतं की भगवंत आपल्या पाठीशी आहे. आणि धर्माचे युधिष्ठिर हे धर्माचा राजा होते. अर्जुन हा एक उत्तम योद्धा, उत्तम भक्त, भीम बलाढ्य, तसे नकुल सहोदय हे सगळे तरबेज होते. हे सगळे उच्च, अगदी त्यांचं प्रत्येकाकडे एक सामर्थ्य होतं. परंतु त्यांनी ह्या सगळ्यातनं वेळ आली असती तर त्यांनी काही तेव्हाच्या तेव्हा ती उत्तरं देऊन तिथल्या तिथे सगळ्या गोष्टी मिटवल्या सुद्धा असत्या, किंवा त्यांनी बदला घेतला असता, सूड घेतला असता. पण ती भावना नव्हती मनामध्ये. ती भावना का नव्हती? कारण खूप शुद्ध होतं मन. अर्जुनाचं मन हे खूप शुद्ध होतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना सहन केलं गेलं, या दुःखांना सहन केलं गेलं. कारण परमेश्वर आहे, आपल्या बरोबर आपले भगवंत आहेत, हा एक दृढ विश्वास मनामध्ये होता. आणि म्हणून भगवंत सांगतायत आता अर्जुनाला, श्री भगवानुवाच संन्यास कर्मणो कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. श्री भगवंत म्हणाले, श्री भगवान म्हणाले, मुक्तीसाठी कृतीचा त्याग करणे आणि भक्तिमय कर्म म्हणजेच कर्मयोग करणे दोघेही उत्तम आहेत. परंतु या दोन्हीपैकी कृतीचा त्याग करण्यापेक्षा भक्तियुक्त कर्म हे श्रेष्ठ आहे. तुम्ही कृतीचाच त्याग करून टाकू नका मग, की मला ती कृतीही नकोय, त्याचं फळही नकोय, मी त्याच्यापाशी जाणारच नाही. पण त्याच्यापेक्षा काय श्रेष्ठ आहे की ते तुम्ही कर्म तुमचं पूर्ण करा, पण तुमच्या मनातली भावना ही कृष्ण भावना असू दे, तुमच्या मनातली भक्तिमय भावना असू दे, आणि त्या भक्तियुक्त मार्गाने तुम्ही हे कर्म पूर्ण करा. आणि म्हणून याच्यावर मी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे की कर्म, मग माणसाने केलेलं कर्म माणसाला कुठे नेतं, आणि माणसाला ते नकळत असो, मग तुम्ही ते सकाम कर्म करताय का निष्काम कर्म करताय, आणि तुमच्या मनातली भावना. तसं एक पुराणातली गोष्ट मी सांगणार आहे की हा नृग राजा, या नृग राजाला इतकं त्याचं दातृत्व होतं की त्याला दान करण्याची प्रचंड आवड होती. आणि तो रोजच्या रोज गोदान करायचा, गायींचं दान करायचा. लाखोनी त्यांनी गायींचं दान केलं होतं. तो ब्राह्मणांना गायीचं दान करायचा. तर होतं काय, तो एका दिवशी ब्राह्मणांना गायींचं दान करतो, आणि तो ब्राह्मणाला त्या गायीचं दान केल्यावर तो ब्राह्मण त्याच्या घरी त्याच्या गायी घेऊन जातो. त्याच्या गायी घेऊन गेल्यानंतर काय होतं, तर रात्री त्यापैकी एक जी गाय होते, आपण म्हणतो ना प्राण्यांना कसं की त्या त्या जागेवरती कधी कधी आपण सोडलेलं असलं तरी पुन्हा ते त्यांच्या जागी येतात, तसं ती गाय जी असते ती नेहमीच्या सवयीप्रमाणे आपल्या राजाकडे परत येते हो. आणि मग ती राजाकडे परत येऊन थांबते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे हा गोदान करणार असतो राजा, आणि ती गोदान करताना राजाकडून ती दान केलेली गाय परत आलेली हे त्याला माहिती नसतं. आणि मग तीच दान केलेली गाय राजा दुसऱ्या ब्राह्मणाला दान करतो. दुसऱ्या ब्राह्मणाला दान करताना तो ब्राह्मण ते ब्राह्मणालाही नसतं, हे सगळं नकळत असतं आणि हे अज्ञानच असतं सगळ्यांना. त्या ब्राह्मणाला माहितीये की ही दान केलेली गाय आहे, ना राजाला माहितीये की ही गाय परत आली आहे रात्री. अशा प्रकारे ती गाय त्याला पुन्हा दान केलेली जाते, दान केलेलीच गाय पुन्हा दान केली जाते. आणि मग तो ब्राह्मण ती गाय, दान केलेली गाय परत आपल्या घरी घेऊन जात असतो. परंतु जेव्हा एक गाय कमी दिसते तेव्हा तो जो दुसरा आधीचा ब्राह्मण असतो आदल्या दिवशीचा, तो राजाकडे परत विचारायला येत असतो की माझ्याकडे ती गाय नाहीये. पण वाटेमध्ये तो या ब्राह्मणाला बघतो आणि त्या ब्राह्मणाच्या हातात तीच गाय त्याला दिसते. कारण प्रत्येकाला माहिती असतं एवढ्या एवढ्या गायी दिल्यात आणि ही माझी गाय आहे. काहीतरी तर त्याच्याकडे त्यांनी स्वतःला हे केलं असेल ना की ह्या सगळ्या माझ्या गायी आहेत. मग त्या ओळखायला त्याला बरोबर त्यांनी ओळखलं की अरे ही तर माझी गाय आहे. सुरू झालं, अरेच्या, त्या ब्राह्मणामध्ये हमरीतुमरी सुरू होते की अरे तुम्ही माझी गाय कशी घेऊ शकता, ही गाय तर राजाने मला दिलेली आहे, ही गाय तुम्ही कशी घेऊ शकता. मग शेवटी एवढं त्यांचं भांडण होतं कडाक्याचं की फायनली ते राजाकडे जातात. आणि मग राजाकडे गेल्यानंतर ते राजाला विचारतात की हे दान केलेली गाय आहे राजा, आणि तुम्ही त्यांना परत दिलेली आहेत. पण राजा पडतो संभ्रमात हो, राजाला कशाचीच कल्पना नसते. पण शेवटी काय होतं की तो त्या ब्राह्मणाचा विनवणी करतो की ही गाय तुम्ही त्यांना परत द्या, मी तुम्हाला अजून 1,00,000 गायी देईन, अजून तुम्हाला पुष्कळ गायी देईन. पण शेवटी ब्राह्मण आहेत ते, ब्राह्मणाने घेतलेलं दान असतं ते परत नाही देऊ शकत. ते जसं यांनी पण दान केलेलं असतं तो परत नाही, ते चुकून त्याच्याकडून झालेलं आहे, अज्ञानच झालेलं आहे. झालं, त्याच्याकडनं ती चूक झालेली आहे. आणि ती चूक झाल्यानंतर ब्राह्मणाचा शाप त्याला मिळतोच, की ब्राह्मण त्याला शाप देतो, आणि शापामुळे काय होतं, त्याला त्या जन्मामध्ये भोगायला लागतं, दुःख भोगायला लागतं. म्हणजे त्याला सरड्याचा जन्म घ्यायला लागतो. म्हणजे हे सुद्धा बघताना यमराज येतात, जेव्हा तो मरणाला टेकतो तेव्हा यमराज येऊन विचारतात की तू पुण्य खूप केलीस, तू दान खूप केलेस तुझ्या आयुष्यामध्ये, पण तू चूक पण केलीस. तू दान केलेलीस गाय दिलीस, तुझ्याकडनं नकळत चुकलं, तू ब्राह्मणाला दुखावलंयस.
तू एका ब्राह्मणाला दुखावलंस ही चूक झालीये, तर तुला तुझ्या चुकीचं प्रायश्चित्त आधी घ्यायचंय की तुला पुण्याचं आनंद आधी घ्यायचंय, पुण्याचं माफ? तर नाही, मला प्रायश्चित्त घ्यायचं. आणि म्हणून मग त्याला सरड्याचा जन्म मिळालाय. आणि त्या सरड्याचा जन्म जेव्हा त्यांनी सांगितलं की कृष्णाच्या द्वापार युगामध्ये तुला कृष्णाकडूनच याचा तुझा उद्धार होईल, आणि म्हणून 1000 वर्ष लोटतात त्याच्यावर, आणि तो एका विहिरीमध्ये हा सरडा असा पडलेला असतो. आणि मग 1000 वर्ष लोटतात, आणि जेव्हा या कृष्णाची मुलं तिथे काही खेळत असतात, आणि मग ते सांगतात खेळता खेळता तहान लागते म्हणून ते विहिरीपाशी जातात. आणि विहिरीपाशी गेल्यावर बघतात तर त्या विहिरीत पाणी नसतं, एक भला मोठा सरडा असतो. आणि त्या सरड्याला घाबरतात आणि ते म्हणतात की जाऊन सांगतात कृष्णाला की बाबा हे या विहिरीमध्ये काय आहे, भयंकर प्राणी हा. मग शेवटी कृष्ण स्वतः जातात आणि त्या सरड्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, आणि अशा प्रकारे त्या सरड्याला त्यांचा स्पर्श होतो, आणि ते आपल्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढून त्यांना पुन्हा त्याला जे त्याच्या जन्मात जाण्याची, म्हणजे त्याला पुन्हा तो स्वतःच्या पूर्वजन्मात येतो आणि पुन्हा आपल्या मूळ रूपात येतो. आणि मग तो मूळ रूपात आल्यानंतर भगवंतांची क्षमा मागतो, आणि मग भगवंताला पुढे तो चांगल्या गोष्टी करून त्याला मोक्ष मिळालेला आहे. म्हणजे काय की तुमच्या कृतीच्या परिणामांपासून तुम्ही सुटू शकत नाही. मग ती कृती भले ही अज्ञानात केली असू दे, चुकून केली असू दे, पण त्या चुकीचे परिणाम हे भोगायला लागतात. जाणून बुजून केलेले असो किंवा अजाणतेपणे तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला भोगावेच लागते. एक दिवस जास्त किंवा एक दिवस कमी नाही. एकदा तुम्ही नरकात किंवा स्वर्गात भरभराट कराल, एकदा का त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्माच्या परिणामांचा हिशोब चुकता झाला की पुन्हा तुम्हाला काय होतं की पुन्हा त्या चक्रामध्ये, म्हणजे होतं आता जसं मी सांगितलं देवी देवतांची पूजा करून की तुम्हाला स्वर्गामध्ये मिळेल, चांगल्या गोष्टी केल्यानंतर स्वर्गामध्ये नक्की एंट्री आहे. पण ती स्वर्गातली एंट्री किती, तुमच्या पुण्याचं भरलं, माप भरलं की झालं, तुम्हाला पुन्हा पृथ्वी लोकावर जन्म आहे. पुन्हा तुम्ही त्या भौतिक पुढच्या काही अध्यायांच्या स्लाइड मध्ये आपण आहोत की पुन्हा तुम्ही त्या चक्रात अडकणारच आहात. जन्म मृत्यू जरा व्याधी या गोष्टींपासून सुटका नाही. आणि मग पुन्हा तुम्हाला तो भौतिक जन्म या जन्मात अडकायचं नसेल तर परमेश्वर सांगतायत की परमेश्वरांनी तो दरवाजा खुला केलेला आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला तो दिसला पाहिजे. आणि तुम्हाला बॉल इज इन युअर कोर्ट, तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला त्याचा योग्य प्रकारे कसा वापर करून घ्यायचा आणि कशा प्रकारे तुम्हाला निष्काम कर्माद्वारे अकर्माकडे तुमची वाटचाल झाली पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की झाड लावणं आपलं कर्तव्य आहे, पण ते माझ्यासाठी करा आणि मी तुमच्यासाठी फळांची काळजी नक्की घे. तुम्ही कर्म करा, कर्म केल्यानंतर त्या फळांची काळजी करू नका, ते निश्चित तुम्हाला चांगलं आहे. सुख आणि दुःख जसं मी तेव्हा सांगितलं ग्रीष्म ऋतू आणि पावसाळ्याप्रमाणे की हिवाळा पावसाळ्याप्रमाणे ही वेळही निघून जाईल, की तुम्हाला ते दुःख आहे पण त्या दुःखाची तुम्हाला तुमचं संरक्षण, तुमचं संकट दूर करण्याची त्याची काळजी मी घेतो. त्याचप्रमाणे कर्मांचं की कर्म तुम्ही करा आणि त्याच्या फळांची काळजी मी घेईन. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचं निष्काम कर्म करा आणि त्या भावनेने करा की हे आपण कृष्णासाठी करतो. आणि म्हणून अभक्त जे असतील, म्हणून आहेत हो जे मी जसं तुम्हाला म्हंटल की असे अभक्त आहेत की ज्यांचा कर्मावर, ज्यांचा परमेश्वरावर विश्वास नाही आणि मी नियंत्रक आहे, जे करतोय हे मी माझ्या बळावर करतोय, माझ्या स्वबळावर करतोय, हे अजूनही की ज्यांना शास्त्राचा बेस नाहीये, अज्ञानामध्ये जे तमोवृत्ती, जे रजोगुणामध्ये, जसं मी म्हंटल की खेचतंय आपल्याकडे रजोगुण आणि तामसी गुण आपल्याला खेचत असतो. मग मनाचं अधःपतन होऊ द्यायचं का मनाला चांगल्या प्रगतीच्या मार्गावर न्यायचं हे तुमच्याकडे आहे. आणि म्हणून भक्त जेव्हा की कृष्णाची दया आहे, भगवंतांची कृपा आहे की मी या सगळ्यातून मार्ग काढू शकतो. प्रापंचिकतया बुद्ध्या हरिसंबंध वस्तुनः मुमुक्षु विपरित्यागो वैराग्य न फल्गु कथ्यते. जेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक भगवंतांशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात, त्यांना भौतिक समजतात, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण म्हटला जातो. कारण का? कारण पुन्हा मग त्याच्यात सकामता आली. तुम्ही करताय ते सकाम गोष्टींनी, तुम्हाला फळाची अपेक्षा आहे कुठेतरी आणि गोष्टींचा, म्हणून परमेश्वर पुन्हा सांगतायत की तो त्याग, तो संन्यास केला जातो. पण तो त्या गोष्टींपासून का केला जातो? कारण मला या गोष्टींपासून सुटका हवी आहे आणि त्या मनामध्ये त्या फळाची अपेक्षा आहे, ती कुठेतरी पुन्हा तुम्हाला अडकवून ठेवणार आहे त्या भौतिक जगामध्ये. मग अजूनही तुमची सुटका नाही, अजूनही तुम्ही त्या वृत्तीतून बाहेर केलेले नाही आहात. आणि म्हणून तो त्याग आहे तो अपूर्ण आहे, कारण त्याच्यामध्ये पुन्हा कुठेतरी सकामता आहे, कुठेतरी फळाची अपेक्षा आहे. आणि म्हणूनच पुन्हा जाऊन की तुम्ही हे का करता आहात. ज्ञेयः स नित्य संन्यासी योगन द्वेष्टी न कांक्षती
निर्दवन्दवो हि महाभागो सुखम बंधात प्रमुच्यते. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. मग जो कर्माचा द्वेष करत नाही, जो आपण जे करतो आहोत, जे आपण करणार आहोत त्याचा द्वेषही करत नाही, की तो त्याची अपेक्षाही करत नाही फळाची, पण जो आपण करणार आहोत त्याला हेटही करत नाही, त्याच्या मनामध्ये ती जी भावना असते ही फक्त एक निर्मळ भावना असते. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होऊ शकतो, मुक्त होतो. कारण त्याच्या मनातली भावना तशी तयार केलेली आहे. आणि तो जे कर्म करतोय, आता हा मनुष्य दिसतोय की जो भगवद्गीतेचं पुस्तक या मनुष्याला देतोय, तो भगवद्गीता देतोय एका मनुष्याला, मग तो विकतोय ती, मग तो त्याच्यातनं पैसे मिळवणार आहे, पण ते कोणासाठी? कृष्णासाठी करणार आहे. तो ज्या गोष्टी वापरणार आहे, अहो तुम्ही संन्यास काय घ्याल, कारण जे तुमचं नाही त्यापासून तुम्ही काय संन्यास घेणार आहात? प्रभुपादांना असं विचारलं गेलं होतं की एका न्यूयॉर्कमध्ये जेव्हा ते फिरत होते तेव्हा त्यांना इंटरव्ह्यूत विचारलं गेलं की तुम्ही काय संन्यास हो, तुम्ही तर सगळे गाड्यांमधनं फिरता, तुम्ही भगवद्गीतेचा वापर लांब लांब स्थळी जाता, उन्हातनं नाही जायचं, तर तुम्ही ही वाहनं वापरता तुम्ही भक्तांची. ते म्हणाले जे माझं नाही, ही कृष्णाची कृपा दिलेली आहे, पण मी हे कशासाठी वापरतोय? तर मी हे भगवंतांसाठी वापरतोय, हे भगवद्गीतेचा पुस्तकं देण्यासाठी, किंवा हा भगवत कृष्ण महिमा, कृष्ण भावनेचा महिमेचा प्रचार करण्यासाठी. म्हणून प्रत्येक गोष्टीतनं, मग तुम्ही कर्म करताय, तुम्ही ती गोष्ट करा, पण ती कशासाठी करताय? ती भावना महत्वाची. आणि त्या भावनेने तुम्ही तेव्हा ती कराल तेव्हा त्याला ते कर्मसन्यास भावना म्हटली जाईल. आणि म्हणून कुठेतरी मग तुम्हाला ती भौतिक जगातून या बंधनातनं मुक्त करायला निश्चित मदत करेल. पण ती भावना वाढीस लागणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या बंधनांवर विजय मिळवता येईल, की मग तुम्हाला कुठलीही सकामता, कारण कुठेतरी तुम्ही जेव्हा ते मला हे हवंय किंवा मला मुक्ती हवीये आणि माझ्या आप्तजनांना असं असं करायचंय, मला हे करायचंय, जेव्हा ह्या मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, या जेव्हा गोष्टी, ह्याची फळाची अपेक्षा केली जाते, मग सकाम काम. मग ते सकाम काम जर तुम्ही कृष्ण भावनेने केलं, त्या भावनेने तुम्हाला जर भक्ती भावाने केलं, तर त्या भावनेला वाढीस लागायला निश्चित एक मदत होते. तर अशा प्रकारे जर एखाद्या अयोग्य व्यक्तीने भावनेने वैराग्य स्वीकारले किंवा संन्यास घेतला, परंतु त्याच वेळी वाईट सवयी जडल्या, जसं आपण इथे बघितलं, त्या वाईट सवयी बघा, हा मनुष्य बघा की त्याने वैराग्य स्वीकारलंय मनाने, पण वाईट सवयी आहेत, तो सगळ्या त्या सवयी तर आहेत. मोबाईल घेतलाय हातामध्ये, सिगरेटी, की त्या गोष्टींचा काही त्याग केला नाहीये. आणि मग अशा गोष्टी जर त्याग नाही केल्या आहेत आणि मग अशा वेळी वाईट सवयी जडल्या, तर तो अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये असतो आणि मग तो कुठेतरी अधःपतनाला जाऊ शकतो. कारण का? कारण त्यांनी फक्त वैराग्य स्वीकारलंय, पण मनामध्ये भाव, जसं विश्वामित्रांचं उदाहरण देईन मी, की विश्वामित्रांनी संन्यास घेतला होता. विश्वामित्र ऋषी होते, पण कुठेतरी मेनकेला बोलले, कुठेतरी मेनकेशी मेनका जेव्हा त्यांना विचलित करायला आली तेव्हा ते बोलले कुठेतरी, आणि मग त्या कुठेतरी त्या आकर्षण, कुठेतरी जेव्हा त्या मेनकेबरोबर राहिले, तर त्यामुळे कुठेतरी विश्वामित्रांच्या मनातली भावना, की सगळं होतं, वैराग्य स्वीकारलं होतं, संन्यास स्वीकारला होता, पण मग कुठे त्या वाईट भावनेला, कुठेतरी मनातल्या त्या भावनेला कुठेतरी काय म्हणतो ना आपण, एक उद्युक्त झाले होते ते, आणि त्यामुळे मग त्या संन्यासाला मग ते मारकट वैराग्य पुढे जाऊन ते त्यांनी केल्या खूप चांगल्या गोष्टींची आणि खूप त्यांच्या पुण्य गोष्टींची आहे, पण ही जी भावना वाढीस लागणं, ही जी बोलणं, आणि मग हेच उदाहरण उलट दुसऱ्या बाबतीत, की जनक राजांनी सगळे यज्ञ केले, काय नव्हतं त्यांच्याकडे, त्यांना आता सगळे होते, राजा होते, त्यांच्याकडे सगळं वैराग्य होतं, त्या वैराग्यातून ते सगळं कर्म करत होते, त्यांनी काही वैराग्याचा त्याग केलेला नव्हता, पण ते जे करत होते ते प्रजेसाठी केलं, त्यांनी प्रजेला सगळं मिळावं, त्यांनी जे यज्ञ केले, तप केले, तर त्यांनी या सगळ्यातून काय, तर हे प्रजेला मिळावं, आणि हे कृष्ण भावनेने, की हे आम्ही विष्णूसाठी करतो आहोत, भगवंतांसाठी करतो आहोत, आणि हे जेव्हा यज्ञ याग केले गेले आणि तेव्हा ती जी भावनेने केले गेले त्याला एक महत्व होतं. आणि म्हणून जर त्या वाईट गोष्टी सवयी जडल्या, तर तो अत्यंत धोकादायक स्थितीत असतो. त्याच्या त्यागाला मारकट, म्हणजे काय, माकडाचा त्याग करणं म्हणतात, म्हणजे मनातनं नाही गेली हो ती वृत्ती पूर्णपणे, आणि मग ती वृत्ती कुठेतरी आहे, मग त्याचा त्याग अजून केलेला नाहीये, मग ते अपूर्ण आहे. लोक जपमाला घेऊन जप करतात, पण मनापासून ते नेहमी इतर लोक, महिला,
पैसा मिळवण्याचा विचार करतात. मग काय एकीकडे जपनाम करतोय, मी आज 16 माळा केल्या आहेत ना, पण पुढे जाऊन जर तुम्ही कुठेतरी जाऊन संध्याकाळी बसलात, पार्टीमध्ये बसलात आणि कुठेतरी चुकीच्या गोष्टी सगळ्या केल्यात, की दारूचं व्यसन करताय आणि करताय, काय उपयोग? म्हणून हे जे आहे ना, की इस्कॉनचे रूल आहेत, जे पुढे जाऊन आपण काही ऐकणार, की मला एका ताईंनी विचारलं, बंधनं नाहीये जप करायला, की तुम्ही जप कसाही कुठल्याही वेळी तुम्ही अंघोळ नाही केली सगळं, पण 4 तत्व आहेत, की तुम्ही मांस खाऊ नका, तुम्ही इंटॉक्सिकेशन, तुम्ही दारू पिऊ नका, तुम्ही वाईट नादाला लागू नका, की दुसऱ्या परस्त्रीचा विचार करू नका. या सगळ्या गोष्टी, मग या सगळ्या गोष्टींवर मी पुढे येणार आहे, की या गोष्टींचं इस्कॉनचे हे रूल अगदी नक्की मान्य केले पाहिजे. मग ही ही नियम पाहिजेत, या बंधनं पाहिजेत. या बंधनं माणसावर लादून नाही घेतली तर तुम्ही तो त्याग करणं काही नाही. नुसतं तुम्ही इथे जप करताय, पण मनामध्ये सगळे विचार, अरे संध्याकाळी जाऊन आपल्याला हे करायचंय, आपल्याला या गोष्टी, कारण आपला हा न, म्हणून मी पुढे जाऊन त्या जपावर पण सांगणार आहे, की मग त्या नामजपाला तितकं आपण अपराधी भावना असते मनामध्ये. आपण पूर्णपणे तन्मयतेने नाही झालो आहोत. भगवंतांशी एकरूप होऊन आणि भगवंतांचं पूर्ण आपले विचार, माणूस आहे हो शेवटी. मन चिंतेनं वैरी, मन चिंते ते वैरीनं चिंते, असं मन आपलं इकडे भटकतंय, मग न्यूयॉर्कला जाऊन येतं, मन जपानला जाऊन येतं, पॅरिसला जाऊन येतं, घटक्यात बसून सगळ्या जगभर प्रवास करून येतं, असं हे मन आहे हो आपलं. आणि त्या मनालाच काबू आणायचंय. त्या मनाची, जसं मी कालच्या कृतीमध्ये सांगितलंय, की जीव बसलाय, पण बुद्धी ही मनाच्या दोऱ्यांनी खेचतीये, बुद्धी ही मनाच्या दोऱ्यांनी इंद्रियांना कंट्रोल करते. आणि ही इंद्रिय जेव्हा तुम्ही कंट्रोल, या इंद्रियांवर नियंत्रण कसं तर मनाने आणू शकाल. आणि जोपर्यंत ज्या अध्यात्माच्या मार्गावर, ज्या भक्ती मार्गावर जाल, तोपर्यंत मग ते अपूर्ण आहे. आणि मग कुठेतरी त्या गोष्टी करणाऱ्या, कारण तुम्ही कराल तर 1 माळ जपा हो, तुम्ही 5 मिनिटं जप करा, पण पूर्ण तन्मयतेने, पूर्ण त्या विचाराने, भावनेने, की आपण जप करतोय परमेश्वराचा, या भावनेने करा. मग हातात मोबाईल आहे, समोर टीव्ही बघत बसलात, नका जप करू, त्या जप करण्याला नाही तयार. अशा प्रकारे पूर्णपणे मनोभावनेने, पूर्ण भावना ओतून तो जप करणं हे आवश्यक आहे. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. जो भक्तीने कार्य करतो, जो शुद्ध आत्मा आहे आणि आपल्या मनांवर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो, तो सर्वांना प्रिय आहे आणि प्रत्येक जण त्याला प्रिय आहे. अशी व्यक्ती काम करतानाही कधीही बांधील नसते. आणि म्हणून जसं आपण म्हटलं, की 3ऱ्या अध्यायामध्ये 3.17 मध्ये, की बंधनात्म मुक्त, की ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे, जो इतका आपल्या इंद्रियांवर त्याचं नियंत्रण आहे, त्याला कुठलीही कर्तव्याची गरज नाही. मग ते जो काम करेल ते कर्तव्य भावनेने नसेलच, कारण तो ते इतक्या चांगल्या भावनेने करतो आहे, की त्याच्या इंद्रियांवर स्वतःचा कंट्रोल आहे आणि मग त्याला कुठल्याही बांधिलकी, कुठल्याही कर्तव्याची बांधिलकी नाहीये. आणि म्हणून अशा शुद्ध भक्तांची मी एक कथा सांगणार आहे, की शुद्ध भक्त आपल्या शुद्ध, म्हणजे या भक्तांच्या नुसतं सहवासात राहूनही माणसामध्ये कसे बदल होतात हे पुढे जाऊन सांगणार आहे. की भक्ती सेवेचे प्रकार जर असं सांगितलेच, की त्याच्याच अनुसरून मी तुम्हाला ही कथा सांगणार आहे, की कशा प्रकारे ती कथा आहे. आणि त्याच्यासाठी या भक्ती सेवांचे काल जे आपण प्रकार बघितले, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, विष्णू पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, साख्यम आणि आत्मनिवेदनम, या 9 भक्तीच्या सेवा आहेत. आणि या भक्तीच्या सेवा मार्गावरती तुम्ही जितकं स्वतःला आणाल, मग तुम्हाला जमत नाही एखाद दिवशी नामजप करणं, तर तुम्ही ऐका, तुम्ही प्रभुपादांचं ऐका, तुम्ही नामस्मरण ऐका, किंवा तुम्ही एखादी चांगली त्यांची रोज एखादी व्हिडिओ ऐकली, तुम्ही एखादी चांगला विचार रोज ऐकलात, हेही तुम्ही एक सेवा करताय. आणि या प्रकारच्या कुठल्याही सेवा, मग तुम्ही मंदिरात जाऊन पूजा केली आहे, की तुम्ही नुसतं चिंतन केलं आहे भगवंतांचं, नाही तुम्हाला म्हणता येते, प्रत्येक या पूजा आणि प्रत्येक या भक्तीच्या मार्गावर तुम्ही परमेश्वराला चिंताय, परमेश्वराचं स्मरण करताय, परमेश्वराचं श्रवण करताय, कीर्तन करताय, त्याचं आत्मनिवेदन करता आहात. साख्य, परमेश्वर भक्त सखा आहे तुमचा. परमेश्वर, अगदी परमेश्वराला तुम्ही प्रिय कधी आहात? भक्त आहात तुम्ही परमेश्वराचा, अर्चना करता आहे, परमेश्वराचं स्मरण करून वंदन करता आहात. मग आपण म्हणतो 2 हात आणि 3रं मस्तक, एवढं परमेश्वराला बास आहे. पुढे जाऊन आपण बघणार आहोत 9व्या अध्यायामध्ये, की फलम तोयम, पलम पत्रम तोयम, म्हणजे परमेश्वराला तेवढं पण बास आहे, की परमेश्वराला एक फूल वाहिलंय, एक पत्र वाहिलंय, पाणी दिलंय परमेश्वराला, तेवढंही बास आहे. तुळस जी परमेश्वराला अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणूनच आपण
फलम पत्रम फुलम तोयम, की त्या गोष्टीने तुम्ही काहीही, एक फळ द्या, एक फूल द्या, एक पान द्या किंवा पाणी द्या परमेश्वरांना, तरी परमेश्वर तुम्हाला तितकाच त्याचा मनोभावे स्वीकार करतील. आणि म्हणून ह्या शुद्ध भक्तांची, की जसे श्रीला प्रभुपाद ज्यांचं आपण हे चित्र बघतोय समोर, की जे आपल्याला दिसत आहेत, की हे शुद्ध भक्त, आणि त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार का केला हो? कारण मनात कृष्ण आणि प्रत्येक क्रियेमध्ये कृष्ण, की मी कृष्णाने हे दिलंय, जे काही मला मिळालंय, आज एवढी मंदिरं बांधली, एवढे इस्कॉन जागोजागी जगभर बांधले, का? कारण फक्त कृष्ण भावनेने. आणि का आहे हे सगळं मिळतंय, देणग्या मिळतात, हे कृष्णाची कृपा आहे, की म्हणून हे कृष्ण भावना मनात असलेले शुद्ध भक्त. आणि तशीच ही हरिदास ठाकूर, हे चित्रात दिसत आहेत, हे हरिदास ठाकूर आहेत. हे कसे शुद्ध भक्त होते, हे चैतन्य प्रभूंच्या काळापासून. तर चैतन्य महाप्रभू असताना त्यांनी नाव तर दिलं होतं माहितीये का, की श्री हरिदास ठाकूरांना ते म्हणायचे, सांगते ना तुम्हाला, की त्यांना की त्यांना नाम म्हणजे ते 3 लाख वेळा नामस्मरण करायचे, आणि त्या नामस्मरणामुळे त्यांना अक्षरशः नाव दिलं होतं यांनी. एक सेकंद द्या मला, मी तुम्हाला ती स्लाइड पण दाखवते. नामाचार्य म्हटलंय त्यांना चैतन्य महाप्रभूंनी, कारण ते नामस्मरण दिवसभरामध्ये ना अन्न पाणी काही घेऊन झोप नाही, पण 3 लाख वेळेला ते जप करायचे प्रभूचा, म्हणजे महामंत्राचा जप करायचे. आणि इतकं त्यांनी हे ते कमिटमेंट होते, जे डिटर्मिन्ड होते त्यांच्या जप करण्याशी, की त्यांनी दृढ श्रद्धेने हे प्रॉमिस केलं होतं, ते वचन दिलेलं होतं चैतन्य महाप्रभूंना, की मी इतकं केल्याशिवाय झोपणार नाही किंवा माझी कुठलीही गोष्ट मी करणार नाही, हा जप पूर्ण केल्याशिवाय मी काहीही करणार नाही. आणि या भावनेनेच त्यांनी ते अगदी शुद्ध भक्त होते कृष्णाचे. आणि म्हणून पुढे जाऊन आता जशी चांगली लोक आपण बघतो, तशी हे जेलसी होणारी, द्वेष असणारी लोकही असतात. तर एक असाच गावामध्ये राहणारा मनुष्य होता, जो त्याच्यावर त्यांचा भयंकर द्वेष होता, की हे हरिदास ठाकूर म्हणजे काय समजतात, की एवढे वेळेला जप करून काय मिळवणार आहेत ते, आणि आपण याची नक्की अद्दल घडवूया. आणि म्हणून त्या भावनेने एका स्त्रीला पाठवतात, ते हरिदास ठाकूरांकडे एका स्त्रीला पाठवतात, की त्यांच्या मनाचा हे करण्यासाठी, की त्यांचं मनाचं कुठेतरी परिवर्तन ढळावं, या मनाचा कुठेतरी तोल ढळावा, त्या यांनी त्या बाईंना पाठवतात. तर जेव्हा त्या बाई येतात आणि ती बाईला त्या हरिदास ठाकूरांकडे ते येतात, हरिदास ठाकूर आपलं चॅन्टिंग करत असतात, तर त्या बाई येतात आणि मला तुमच्याशी काही बोलायचंय असं म्हणतात त्यांना. तर ते म्हणतात, ठीक आहे, मी तुझ्याशी बोलेन, बरोबर आहे, पण आता मी एक महत्वाचं काम करतोय, माझं हे नाम जप, माझा हा जप पूर्ण झाल्याशिवाय मी काही करू शकत नाही, कारण मी माझ्या वचनाशी बांधीलय. आणि मी हे चैतन्य महाप्रभूंना असं वचन दिलेलं आहे, की मी 3 लाख वेळा हे जप पूर्ण करीन, तेव्हाच मी माझी कुठलीही गोष्ट करीन. तर मी तुमच्याशी बोलेन, मी नक्की बोलेन तुमच्याशी, पण माझा जप पूर्ण होऊ द्या. आणि एवढा जप पूर्ण झाला की मी नक्की बोलेन. ठीक आहे, त्या बाई बाहेर थांबतात, आणि त्या बाई बाहेर थांबतात, रात्र जाते, दुसरी दुपार जाते, तरी जप पूर्ण झालेला नसतो, त्याच्यामुळे ते काही येत नाहीत. आता 1 दिवस जातो, दुसरा दिवस जातो, तिसरा दिवस जातो, त्या बाई एकदम अगदी इरेला पेटतात हो, की मी आता काय, म्हणजे की माझ्यासाठी लोक थांबतात, आणि माझ्यासाठी अशा प्रकारची बाईच पाठवलेली असते हो त्या व्यक्तीने, की जी त्यांचं कुठेतरी त्यांचा तोल ढळू देईल, अशा प्रकारची वेश्याबाई त्यांनी पाठवलेली असते प्रभूजी ठाकूरांकडे, की त्यांचं मन नक्की पालटेल हे, आणि कुठेतरी त्यांचा अधःपतन व्हायला सुरुवात होईल. अशा प्रकारे त्यांनी त्या भावनेनेच, द्वेषी भावनेनेच त्या मनुष्याने ती पाठवलेली असते. तो जो नावी असतो, कोण गावातला असतो, त्याच्या मनात किती भावना असते. आता ती त्या बाई वैतागतात, आणि त्या म्हणतात, अहो लोक माझ्याकडे येतात आणि माझ्यासाठी थांबतात, का असा हा माणूस काय करतोय, आणि असा हा माणूस काय करतोय, मी आज जाऊन बघणारच, की असे कुठलं काम करतोय की ज्याच्यामुळे याला माझ्याशी बोलायला वेळ नाहीये. म्हणून त्या हरिदास ठाकूरांकडे आज जातात, त्या बघतात तर त्यांचं जपनाम चालू असतं, आणि जपनाम जस्ट अगदी म्हणजे ते पूर्ण होणार त्यांचं असतं. आणि मग त्या बाई त्यांना बोलतात त्यांच्याशी, आणि स्वतःहूनच बोलतात. तर ते म्हणतात, थांबा, ठीक आहे, मी याच गोष्टीची वाट बघत होतो. आणि त्यांनी विचारलं, की लोक माझ्यासाठी थांबतात, असं तुम्ही हे काय करताय, की ज्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. म्हणून मग हरिदास ठाकूर म्हणतात, की मी या गोष्टींचीच वाट बघत होतो, आणि म्हणून हे मी जे काही करतो आहे ते तुम्ही करू इच्छिता का, तर मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्या बाई सुद्धा ते करायला उद्युक्त होतात, आणि त्या आश्रय घेतात. हरिदास ठाकूर त्यांना दीक्षा देतात, आणि त्यांना पूर्णपणे त्यांना मंत्र जप करण्याचं स्वातंत्र्य देतात.
आणि मग त्या स्वतः बाई पण तिथे बसून आणि त्यांना दीक्षा दिल्यानंतर, आश्रय घेतल्यानंतर त्या नामस्मरण करायला लागतात. बघा, शुद्ध भक्ताचा नुसता सहवास, शुद्ध भक्ताच्या इथे त्या 3 दिवस तिथे थांबल्या आणि काय करत होतं हे त्यांना माहिती नव्हतं. पण नुसत्या सहवासाने आणि नुसत्या त्या शुद्ध भक्तांच्या बोलण्याने आणि त्यांनी आश्रय देण्याने बघा केवढं परिवर्तन, एका वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे, की नुसतं त्यांच्या सहवासाने हे परिवर्तन झालेलं आहे. तर कर्म केल्यानंतर आणि प्रत्यक्ष नामस्मरण केल्यानंतर तर काय बदल होतील प्रत्येकामध्ये, हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच की कशा प्रकारे या गोष्टीचं महिमा जाणला पाहिजे आणि शुद्ध भक्ताचा महिमा, हा शुद्ध भक्ताचा महिमा दाखवण्यासाठी हे उदाहरण दिलेलं गेलेलं आहे. आणि मग आपण पुढे जातोय की आपण कर्तव्य करतो आहे आणि मग भगवंत सांगताय की तुम्ही तुमचं कर्म करताय, कुठल्याही फळाची न अपेक्षा ठेवता तुम्ही ते कर्म जेव्हा करता तेव्हा ते निष्काम कर्म करता. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची अटॅचमेंट ठेवू नका, कुठल्याही प्रकारची बांधिलकी नाही, कधी राहत नाही की मी हे करतोय पण मी अव्यक्तपणे करतोय. जसं भगवंतांबद्दल सांगितलं की भगवंतांनी सगळी सृष्टी निर्माण केली आहे, भगवंतांनी एवढी 6 गुण आहेत, भगवंतांचं हे ऐश्वर्य आहे पूर्ण, की भगवंत ऐश्वर्यानी अगदी परिपूर्ण आहेत, की ज्यांच्याकडे जे मनाने संन्यासी आहेत, ज्यांच्याकडे सामर्थ्य आहेत, त्यांचे हे सगळे असे गुण आहेत की ज्यांचं सौंदर्य हे अगदी थोर हो, अगदी मनमोहक असं श्याम सुंदर रूप, की ज्यांच्या हातामध्ये बासरी आहे आणि डोक्यावरती मोराचं पीस आहे. असे हे भगवंत हे सगळ्या गुणांनी अगदी युक्त आहेत आणि परिपूर्ण आहेत, पूर्ण, अगदी पूर्ण आहेत. जे गोविंदम आदि भजनम, आपण म्हणतो गोविंदम पुरुषम आदि भजनम, की जे आदि पुरुष आहेत आणि जे पुरुषोत्तम आहेत आणि म्हणून भगवंत अव्यक्त आहेत. तसं भगवंत सांगतायत की तुम्ही ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमिवांभसा. जो मनुष्य, एक सेकंद द्या, मी पाणी पिते. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्मांचा प्रभाव पडत नाही. जसे करमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. डिटॅच्ड लाईफ जगा, करा, सगळ्या गोष्टी करा. मी माझ्या बायकोसाठी हे करतोय, मी माझ्या मुलांसाठी हे करतोय, सगळं आपण आपल्या भावनेने, पण कुणाच्याही त्यांचं पापाचा, मग कुणाच्या इतरांच्या पापाचा आपल्या प्रभाव न पडण्यासाठी त्याच्यापासून विरक्त राहा आणि अशा भावनेने ते करा की कमळाचं पाण्यालाही स्पर्श होत नाही. जसं आपण कमळाच्या पानावरचं पाणी हे तुम्ही बघा की कधी तुम्हाला ते थेंब, पूर्ण ओलं झालेलं पान नसतं, तुम्ही ते टाकून दिले ते पान पुन्हा कोरडं असतं, की मी माझं काम केलंय, पाणी त्याच्यावरती आहे, शिंपडलेलं आहे, परंतु ते काय आहे, तर विरक्त आहे, त्या भावनांपासून ते अलिप्त आहे. ही जी अलिप्त, की सगळं करा मनुष्य आसक्तीशिवाय, मग त्याविषयी आसक्तीशिवाय तुम्ही ते कर्म करा आणि ते आपले कर्तव्य पार पडा. पण कुठेतरी ती मनामध्ये आसक्ती की मी सांगतोय म्हणून हे केलं पाहिजे, मग आई सांगतेय म्हणून हे मी खाल्लं पाहिजे, पण तुम्ही ती लादू नका. तुम्ही चांगल्यासाठी करा, तुम्ही ते कर्तव्य तुमचं पार पाडा, पण तुम्ही गोष्ट लादू नका त्यांच्यावर आणि मग ती कुठेतरी अपेक्षा निर्माण होते. आणि एक सेकंद. सॉरी. त्या आसक्तीशिवाय आपलं कर्तव्य करा, परमात्म्याला समर्पण करा, त्यांच्यावर पाप कर्मांचा प्रभाव पडत नाही. मग त्या कुठल्याही गोष्टींचा परिणाम, त्या प्रतिक्रिया, त्या परिणामांना सामोरं जावं लागत नाही. आणि म्हणूनच जसं कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही, अशा प्रकारे काम करा. जसं प्रभुपदांनी मी तुम्हाला सांगितलं की अतिशय म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आणि अतिशय आपण म्हणतो ना की वेगवेगळ्या गोष्टींना तोंड दिलेलं आहे. आणि एक सेकंड, मी तुम्हाला ती स्लाइड याच्यामध्ये आहे की नाही मी बघते, एक मिनिट द्या मला जरा. हा, ठीक आहे.
की जसं उदाहरण घेतलं कमळाच्या पानाचं, जसं की प्रभुपाद सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे सगळ्या लोकांमध्ये राहिले, परंतु कुठेही ते त्यांच्या कर्तव्याला चुकले नाहीत. त्यांनी त्यांच्या कृष्ण भावनेचा प्रसार केला, पण कुठल्याही गोष्टींमध्ये अडकून पडले नाहीत. हे अडकून पडणं, अडकून न पडणं, की ते आपलं कर्तव्य करत राहिले, पण कुठल्याही गोष्टीचा त्यांच्यावरती परिणाम झाला नाही, कारण ते कुठेतरी अलिप्तपणे ते करत राहिले. आणि म्हणूनच या गोष्टींना तितकंच, की तुम्ही तुमचं कर्तव्य करा. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. जेव्हा मूर्त जीव त्याच्या स्वभावावर नियंत्रण ठेवतो आणि मानसिकरित्या सर्व कृतींचा त्याग करतो, तेव्हा तो 9 द्वारी, भौतिक शरीराला जे 9 द्वारं असतात, शहरात आनंदाने राहतो, काम करत नाही किंवा कार्य करण्यास आनंदाने राहतो, काम करत नाही किंवा कार्य करण्यास प्रवृत्त करतो. म्हणजे काय, या गोष्टीचा अर्थ थोडंसं इथे टायपोग्राफिकल मिस्टेक झालेली, की आनंदाने म्हणजे त्या व्यक्तीला नियंत्रण आलेलं असतं त्या भौतिक इंद्रियांवर. जे 9 द्वारं आहेत, आपली डोळे हे 5 इंद्रिय आहेत आणि आपली खालचे जे 9 जे आपल्या ज्या गोष्टींद्वारे द्वारं आहेत आपल्या शरीराची, तर त्या गोष्टींद्वारे परमेश्वर अशा अशा भावनेला नेऊन पोहोचवतो आपल्याला, आणि अशा मार्गाने गेल्यानंतर की एक नियंत्रण आलेलं असतं. त्या इंद्रियांवर नियंत्रण येऊन आपण मानसिकरित्या त्या कृतींचा त्याग केलेला असतो. आणि कुठेतरी काय, की त्या भावनेने म्हणजे कर्तव्य भावनेने करत असतो, पण कुठलीही आसक्ती नसते त्या गोष्टींमध्ये. अशा प्रकारे ते नियंत्रण कशा प्रकारे आलेलं असतं. आणि म्हणूनच इंग्लिशमध्ये थोडंसं आहे, पण मी हे वाचेन. As long as he is the city of the body, he appears to be the master of it. But actually, he is neither its proprietor nor the controller of its actions and reaction. He is simply in the midst of the material ocean, struggling for existence. The waves of the ocean are tossing him, and he has no control over them. His best solution is to get out of the water by transcendental Krishna consciousness. That alone will save him from the turmoil. म्हणजे हे इंग्लिशमध्ये आहे, ते मी वाचलं. काही काही जसं मी म्हटलं एखाद दुसरी, की याचं भाषांतर करण्याचा तोच हे आहे. भाषांतर करून मी तेच सांगेन, की आपण म्हणजे भोगता कोण आहे, परमेश्वर आहे हो. तुम्ही याच्यावर हक्क, जसं आपण सांगतोय पुढे जाऊन मी दाखवीन, की आपण आपलं हे माझं घर आहे, हे माझं घर आहे, पण हे माझं घर आहे हे तुम्ही विटा बांधलंय, हे बांधलंय, की हे भगवंतांच्या कृपेने तुमच्याकडे आलेलं आहे. ही जेव्हा हे माझं ऑफिस आहे, हे माझं सगळं आहे, हे माझी भावना ठीक आहे, पण तुम्ही तुमच्या कुठल्या गोष्टीने तुम्ही त्याच्यावर तुमचा हक्क सांगताय, तर तुम्ही कुठल्याही गोष्टींनी तुम्ही त्याचे ओनर नाही आहात, की तुम्ही त्याला कंट्रोलही करू शकत नाहीये. कारण सगळा नियंत्रण काय आहे, तर नियंत्रण परमात्म्याचं आहे त्याच्यावरती. पण तुम्ही त्याला कशा प्रकारे हाताळताय, आणि तेच महत्वाचं आहे, की तुम्ही त्या महासागरामध्ये आहात, या सगळ्या महासागरामध्ये, पण परमात्मा तुम्हाला हात द्यायला आहे. त्याच्या भक्ती मार्गावर जर गेलात, तर या महासागरामधून सुद्धा तुम्ही मार्ग काढू शकाल. आणि त्या महासागरामधून मार्ग काढण्याचं एकच आहे, की तुमच्या मनामधली भावना बदला. तुमच्या मनामध्ये जो अहंकार, जो बुद्धीने खोटा अहंकार, मन, बुद्धी आणि हा अहंकार, खोटा अहंकार, हा फक्त या कुठेतरी डॉमिनन्सी आणि कुठेतरी या अहंकारी वृत्तीला वाढीस नेण्यास कारणीभूत असतो. आणि म्हणूनच या महासागरामधून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही या लाटांमधून परमेश्वराला शोधा आणि परमेश्वराच्या भावनांचा मनामध्ये या भावना जागृत करण्याचा प्रयत्न करा. आणि तेवढा एक मार्ग, जो नामस्मरणाचा मार्ग, जो प्रत्येक अध्यायाच्या शेवटी आपण चाललो आहोत, की जो यज्ञ आहे हा फक्त नामस्मरणाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच कुठेतरी जी भावना वाढीस लावाल, तर तुम्हाला या महासागरामधनं पण तरून जाता येईल. परमेश्वर आहेत हात द्यायला, फक्त तो हात तुम्हाला दिसला पाहिजे. आणि ती दिसण्यासाठीच तुम्ही तुमच्या भावनांचा तेवढा तुम्ही तुमच्या भावनांचं सामर्थ्य तेवढं, तुमच्या भावना वाढीस नेण्यास मदत करा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिता समदर्शिनः. मग अशी जी व्यक्ती असते, अशी जी ब्राह्मण व्यक्ती, अशी जी एखादी व्यक्ती असते, की ज्याने स्वतःच्या इंद्रियांवर पूर्ण मिळवलेला असतो, जो विनम्र आहे भावनेने, की ज्याच्यामध्ये ज्याला कशाची आसक्ती नाही, ज्याने स्वतःला अगदी पूर्णपणे समतोल राखलाय, की सुखामध्ये दुःखामध्ये मला ही गोष्ट मिळो ना मिळो, मला त्याच्याविषयी काहीही वाटत नाही. जरी मिळाली तरी मी खूप आनंदाने भारावून जात नाहीये, आणि मला दुःख मिळाले तरी मी अगदी दुःखाच्या महासागरात बुडून जात नाहीये. तो कुठेतरी स्वतःवरती नियंत्रण ठेवतोय. आणि म्हणून विनम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा
आणि चांडाळ यांना सगळ्यांना समान दृष्टीने पाहतो. असा जो परमात्मा याला जाणलंय, की जो परमात्मा याच्या हृदयामध्ये आहे, त्या परमात्मा असलेल्या या ज्या संन्यासाला, या ऋषीला, मग त्या पातळीला ते पोहोचलेले आहेत आणि ती साधना त्या पातळीला गेलेली आहे, की ते प्रत्येकामध्ये सगळ्यांना समान, मग तो एखादी चांडाळ असू दे, ती एखादी द्वेषी वाईट वृत्तीचं कोणीही असू दे, किंवा तो मनुष्य असू दे, किंवा तो जनावर असू दे, किंवा तो कुठल्याही प्रकारचा एखादी गाय किंवा डोमेस्टिक असू दे, हिंस प्राणी असू दे, अशा प्रकारे सगळ्यांना तो समदृष्टीने बघतो. कारण त्याची दृष्टी पालटायला ती भावना महत्वाची आहे. आणि ती भावना कधी महत्वाची, कधी वाढीस लागली आहे, की तेव्हा त्यांनी त्याच्या इंद्रियांवर पूर्णपणे ताबा मिळवलेला आहे, इंद्रियांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. कारण जो मानतो की याचा नियंत्रक कोण आहे, तर परमेश्वर स्वतः आहेत, परमात्मा याचा नियंत्रक आहे. आणि ज्यांनी हे जाणलं तो आपल्या इंद्रियांवर पूर्णपणे नियंत्रण करायला सक्षम होतो. आणि मग अशी सक्षम व्यक्ती ही एखादी ऋषी, साधू, जसं मी म्हटलं की साधू शास्त्र यांना अनुसरून, यांच्या जे आधारावर काम करतायत आणि यांना अनुसरून जे काम करतायत ते तेवढे सक्षम होत आहे. आणि म्हणूनच ही व्यक्ती त्याची दृष्टी पालटलेली आहे. आणि मग याच्या पुढे जाऊन सांगायचं तर या गोष्टीमध्ये ये ही संस्पर्शजा, ती आहे ती इंग्लिशमध्ये स्लाइड आहे की ज्याच्यामध्ये मी येतीये, आणि हीच स्लाइड त्याच्यावरनं आपण पुढे जाणार आहोत. की ये ही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एवते आद्यंतम बंतः कौंतेय न तेषु रमते बुधः. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्त्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्रा, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. जसं मी म्हंटल तुम्हाला की आता या ज्या तुम्हाला दिसत आहेत या गोष्टी काय आहेत माहितीये, की हे सगळे वेगवेगळे कीटक, हे कीटक आहेत, हे प्राणी, हत्ती प्राणी आहे, हे कमळ पुष्पामध्ये भुंगा गेलेला आहे, आणि हा एक मासा आहे. आता हे जे प्राणी आणि मनुष्य याच्यामधला थोडासा आपल्याला फरक कसा बघायचा आहे, तर संवेदनाशील जाणून घेण्यासाठी या प्राण्यांच्या काही संवेदना इतक्या स्ट्रॉंग असतात की ते त्यांना वाईटामध्ये, म्हणजे ते चुकीच्या की जे दुःखामध्ये टाकतायत तरीही त्यांना त्याची तमा नसते, त्यांना त्याचं ते कळतच नाही. कारण त्या ज्या प्राण्यांची किंवा त्या ज्या कीटकांची ती जी संवेदनशीलता असते ती इतकी स्ट्रॉंग करत असते की ती त्यांना मृत्यूमध्ये ढकलतीये तरीही त्यांना ते कळत नाही. कारण ते वनस्पती प्राणी आहेत, कारण त्यांच्या त्या भावनेला ते रोखू शकत नाहीत. कारण ते इतक्या प्रकारे ते आकर्षित, जसं तुम्ही बघाल हे कीटक आहेत, हे दिव्याकडे आकर्षित होतात. आणि ते आकर्षित का होतात, कारण त्यांना एक प्रकारचा त्याच्यातनं आनंद मिळत असतो. आणि जसा हा हत्ती खड्ड्यात पडला जातो, कारण त्याला दाखवलं जातं की त्याला आवाज करून, त्याचे जे कर्ण इंद्रिय की त्याला ज्या आवाजाने त्याला वाटतं की तिथे आजूबाजूला त्याची मादी आहे, आणि तो नर हत्ती असतो, त्याला मादी हत्तीकडे तो आकर्षित केला जातो. पण त्याला काय पकडलं जातं, त्या खड्ड्यात पडला जातो. पण त्याचं ते आकर्षण इतकं इतकं स्ट्रॉंग असतं ना की ते त्याला दाखवत नाही की तो कुठे खड्ड्यात चाललाय. तसंच भुंग्याचं, की भुंगा त्या मधासाठी इतका आतुरलेला असतो की मला ते मध पाहिजेच आहे. आणि मग त्या मध घेण्यासाठी जेव्हा तो जातो तेव्हा ते पूल बंद होणार असतं याचीही त्याला कल्पना नसते. आणि तसंच या माशाचं, की त्या माशाला अगदी ती खाण्याची इच्छा झालेली असते, पण कुठेतरी त्याच्यामुळे आपण दुःखात लोटले जातोय. मग कुठेतरी ते आपल्याला जाळ्या तोडण्यासाठी येते, जाळ्या तोडण्यासाठी तो मासा दिलेला आहे, आणि त्यामुळे आपण जाळ्यात पकडले जाणार आहोत हेही त्यांना कळत नाही. कारण ती त्यांची संवेदना शक्ती इतकी स्ट्रॉंग असते, आणि त्यामुळे ते त्या दुःखामध्ये ढकलले जातात, त्या मृत्यूला ते तोंड देतात, आणि मृत्यूमध्ये ते म्हणजे त्यांचा मृत्यू होतो किंवा त्या गोष्टींचं त्यामुळे त्यांना भोगायला लागतात. परंतु मनुष्याचं नाहीये तसं. तुम्हाला चॉईस आहे. तुम्हाला ती व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही. मग तुम्हाला दिसतंय पुढे खड्डा आहे, पण तुम्ही होऊन त्या खड्ड्यात पडायचं की नाही हे तुम्ही ठरवायचंय. हे तुम्ही ठरवू शकता. कारण तुमचा तेवढं कॉन्शियस माइंड आहे. तुम्ही ते चांगलं वाईट ठरवू शकता. तुमची बुद्धी, तुमचं इंटेलिजन्स हे वेगळं आहे तुमच्या प्राणिमात्रांपेक्षा, आणि म्हणून तुमच्या बुद्धीद्वारे तुम्ही ठरवू शकता तुम्ही त्याच्यात जायचंय की नाही. परत हाच वाक्य आहे की बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्ही ठरवू शकता तुम्हाला पुढे जायचंय की नाही, तुम्ही त्या व्यक्तीचा संग तुम्हाला करायचा की नाही हे तुम्ही ठरवू शकता.
की मला ही व्यक्तीचा संगत चांगला आहे का वाईट आहे, ही तुमची बुद्धी आहे, ही तुमची तेवढी वाढ झालेली आहे, म्हणून तुम्ही प्राण्यांपासून वेगळे आहात, तुम्ही प्राणी नाही आहात. आणि म्हणून आपण म्हणतो की एखादी व्यक्ती जेव्हा विकृताप्रमाणे वागते, की जेव्हा असुराप्रमाणे वागते, की मनुष्य हा प्राण्यांसारखा वागतोय आणि मग क्रूरतेने वागतो, म्हणून त्याला प्राण्याची उपमा दिली जाते. आणि त्याची मनुष्य भावना पूर्ण मेलेली असते अशा वेळेला. का ती मरते? कारण तो स्वतः त्याला कारणीभूत असतो, तो स्वतः त्याला त्याच्या खड्ड्यांमध्ये ढकललेलं असतं त्याने. आणि म्हणून ही बुद्धी, आणि ही तुमची बुद्धी तुम्हाला चांगलं केव्हा सांगेल, जेव्हा तुम्ही त्याला चांगलं, त्या आत्म्याला चांगलं खाद्य द्याल, तुम्ही मनाला चांगल्या मार्गावरती न्याल, तुम्ही इंद्रियांना नियंत्रित कराल, हे सगळं तुमच्या हातात आहे. आणि म्हणूनच तो त्या गोष्टींमध्ये आनंद मानत नाही, तो त्या क्षणभंगूर गोष्टींना जवळ करत नाही, की हे थोड्या गोष्टीसाठी मला हे नाही मिळालं तरी चालेल. आणि म्हणूनच जेव्हा ते हे जाणतो, तेव्हा तो होऊन त्या खड्ड्यात पडत नाही. आणि म्हणून हा मनुष्यातला फरक आहे. आणि म्हणून मग मनुष्य म्हणतो की हे काही वाईट गोष्टी मग ती सामर्थ्य कसं मनुष्यामध्ये तयार होतं, की हे भगवंतांचीच योजना आहे काहीतरी चांगलंच घडण्यासाठी. मग कदाचित हे घर आहे माझं, पण ते तुटलंय, तर हे भगवंतांचीच काहीतरी योजना असेल, की कदाचित तेव्हा मी त्या घरामध्ये असताना मला काही झालं असतं तर. जसं आपण म्हणतो बघा, बऱ्याचदा जे होतं ते चांगल्यासाठी होतं, मग त्याच्यावर भगवंतांचं नियंत्रण असतं. का? कारण त्या गोष्टींवर तुम्ही आनंद, तुम्ही जर अरे मी रडत बसलो की माझं घर तुटलं, आता मी काय करणार आहे, मग ते तुमचं सफरिंग, मग सगळ्या गोष्टींना तुम्ही तोंड द्यायला लागतं. पण जर त्या गोष्टींना तुम्ही तशा प्रकारे घेतलं, तर तशी योजना आहे, कृष्णाच्या योजनेवर माझा विश्वास आहे, मी नवीन घर बांधीन, मी याच्यातनंही मार्ग काढीन, मी याच्यातनंही पुढे जाईन, ही जेव्हा भावना जागृत होते, तेव्हा ते खूप महत्वाचं असतं. तुम्ही स्वतःला तेवढे सक्षम बनवता. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां यात्वा मां शान्तिमृच्छति. असं या श्लोकातून आपण परमेश्वराचं शांती सूत्र शिकतोय, की मी भोक्ता आहे, मी नियंत्रक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्याची काळजी करतोय. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवदेवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा परोपकारी व हितचिंतक म्हणून मला जाणणारे ऋषी भौतिक दुःखातून शांती प्राप्त करतात. मग हे शांती सूत्र काय आहे? की भगवंत नियंत्रक आहे, भगवंत आपला प्रिय सखा आहे आणि भगवंतच आपल्याला मार्ग दाखवतायत. भगवंत परम आनंद आहेत, सच्चित आनंद आहे. भगवंत हे शाश्वत आहेत, हे ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि हे सर्वात आनंद, परम आनंद आहेत. आणि जेव्हा हे मानणारी लोक तयार होतात, ज्यांचा अंतिम उद्देश हे भगवंत आहेत, सर्व ग्रह आणि देवदेवतांचा परमस्वामी आणि सर्वांचा परोपकारी हितचिंतक म्हणून ज्याला जाणलं जातं, आणि जे ऋषी आणि साधू ज्यांना जाणतात की जे अंतिम सत्य वेदांचा अंत हा परमेश्वर आहे, की म्हणून मी तुम्हाला म्हटलं की वेद शिकल्यानंतर भगवंताला नाही जाणलं तर त्या वेदांचा अभ्यास हा अगदी म्हणजे नाही हो, त्याला काही त्या अभ्यासाला अर्थ नाही. आणि म्हणूनच कृष्णाला ज्यांनी जाणलं आहे ते ऋषी, आणि त्यांना ते भौतिक दुःखातून शांती प्राप्त करतात, कुठेतरी सक्षम बनतात आणि कुठेतरी स्वतःला नियंत्रण करून त्याच्यातून मार्ग काढण्याला सक्षम बनतात. आणि म्हणून इथे भगवंत बघा, भगवंत भोक्ता आहेत, भगवंतांना फक्त सहवास हवा आहे, भक्तांचा सहवास हवा आहे. म्हणून मी काल म्हटलं की भगवंत एन्जॉयर का आहेत? कारण ते काम कर्म काय केलं नाही. भगवंतांनी सुदामाची सेवा केली आहे, भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, भगवंत सगळं काम करतायत, पण ते आनंद घेतायत, परम आनंद घेतायत, भक्तांच्या सहवासाचा आनंद घेतायत. आणि म्हणूनच तुम्ही हे जेव्हा जाणाल तेव्हा तुम्ही हे शांती सूत्र जाणू शकाल. आणि मगच या भौतिक सुखातून, भौतिक दुःखातून तुम्ही स्वतःला एक सक्षम, त्याच्यातनं शांती मिळवण्यासाठी तेवढे सक्षम बनवू शकाल. आणि म्हणूनच हे शांती सूत्र भगवंतांनी दिलेले आहे. आणि म्हणूनच कृष्ण हे परम आनंद आहेत, कृष्ण हे सर्वोच्च नियंत्रक आहेत, आणि कृष्ण हा आपला एकुलता एक परोपकारी मित्र आहे. हे ज्यांनी जाणलं ते हे शांती सूत्र जाणू शकतात. आणि म्हणून हे शांती सूत्र ज्या या शुद्ध भक्तांनी जाणलेलं आहे ते त्या भावनेचा प्रसार करतायत. आणि अशा या कृष्ण भावनेचा प्रसार करत आपण या महामंत्राचा जप, याचा महिमा करतोय, की जे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे या शांती सूत्राने आपण या अध्यायाची समाप्ती करतोय आणि आपण हा 5वा अध्याय इथे समाप्त करतोय. मला फक्त 1-2 मिनिटं, मी एक कॉल घेतेय महत्वाचा आणि मी तुमच्याकडे येतेय परत. मला 1-2 मिनिटं द्या फक्त.
हा बोला. एक कॉल होता महत्वाचा म्हणून मी कुणाला काही आहेत का प्रश्न? आज खूप कमी जण आहेत. मला वाटतं शनिवार रविवार असल्यामुळे बरीच लोक बाहेर आहेत. ठीक आहे, मी रेकॉर्डिंग पाठवू. काही विचारायचंय माताजी? तुम्ही म्हणत होता काही शंका आहेत कोणाच्या? मी रेकॉर्डिंग स्टॉप करते.